नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने चना मसाला कसा बनवायचा हे पाहूया। त्यासाठी आपण 2 वाट्या ब्राऊन कलरचा चना रात्रभर भिजवून घेतलेला आहे। हे बघा, छान भिजलेला आहे। इथे आपण 2 मीडियम आकाराचे बटाटे सालासकट कापलेले आहेत। आपण याच्या फोडी मोठ्याच ठेवलेल्या आहेत। आपण एक कुकर घेऊया। ह्याच्यामध्ये चणा घेऊया। बटाट्याच्या फोडी टाकूया। दोन ग्लास पाणी टाकायचं आपल्याला। चवीनुसार मीठ टाकूया। पाव चमचा हळद टाकूया। याचा आपण झाकण लावून याच्यात 3 शिट्या आपण काढून घेऊया। तोपर्यंत आपण चना मसाल्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया। आपण इथे मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहे। त्याला आपण उभा चिरून घेतलेला आहे। हे बघा, अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे आपण असे तुकडे केलेले आहे। अर्धा इंच आल्याचे तुकडे केलेले आहे। 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे। आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे। त्यासाठी आपण इथे एक तवा घेतलेला आहे। तवा आपला छान गरम झालेला आहे। आपण उभा चिरलेला कांदा टाकूया। एक छोटा चमचा तेल घेऊया। परतून घेऊया। छान आपल्याला लालसर असं भाजून घ्यायचं आहे। आपण लसणीच्या पाकळ्या टाकूया। आलं टाकूया। परतवायचं आपल्याला। हे बघा, आपल्या इकडे कांदा, लसूण आणि अद्रक छान भाजून झालेला आहे। आपण याला आता काढून घेऊया। आपण जे खोबरं घेतलंय ते भाजून घेऊया आपण। छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला। आपल्या इकडे खोबऱ्याचे तुकडेही छान भाजून झालेले आहे। आपण याला काढून घेऊया। हे बघा, छान आपलं कांदा खोबरं भाजून झालेलं आहे। आपण ह्याला थंड करून मिक्सरला बारीक अशी याची पेस्ट बनवून घेऊया। हे बघा, याप्रमाणे आपण मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे। आपले 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकरही छान थंड झालेले आहे। आपण कुकर उघडूया आणि चेक करूया। हे बघा, छान आपले चणे शिजलेले आहे आणि बटाटाही छान नरम झालेला आहे। आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया। ज्या कुकरला आपण चना बॉईल करून घेतलाय तोच आपण कुकर इथे घेतलेला आहे। आपण गॅस ऑन करूया। एक मोठा चमचा आपण तेल घेऊया। 2-3 आपण तेजपत्त्याची पानं घेतलेली आहे ते टाकूया। एक छोटा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकूया फोडणीला। परतवायचं आहे आपल्याला।
कांदा थोडासा आपण लालसर करून घेऊया। कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे। आपण पाव चमचा हळद टाकूया। आपण हळद मगाशी टाकली होती। दोन चमचे आपण मालवणी मसाला टाकूया। अर्धा चमचा गरम मसाला टाकूया। छान परतवायचं आपल्याला। गॅस आपण स्लो करूया। जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलंय ते टाकूया। परतवून घेऊया। एक 2 मिनिटं आपल्याला छान परतवायचं आहे। छान परतवून झालेलं आहे। दोन मिनिटं आपण छान भाजून देऊया तेल सुटेपर्यंत। हे बघा साईडनं तेल सुटतंय आपल्या वाटणाला। हे बघा छान आपलं तेल सुटलेलं आहे। मसाला छान फ्राय झालेला आहे। आपण जो चना बॉईल करून घेतलाय ते टाकूया। गॅस मोठा करूया आणि परतून घेऊया। हे बघा आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया। आपण सुरुवातीला मीठ टाकलंय, आपण थोडंच टाकूया। मिक्स करूया। आपण कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊया, म्हणजे मसाला छान मिक्स होईल आणि तरी छान येईल। आपली एक शिट्टी झालेली आहे। आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड करून घेऊया। आपला कुकर छान थंड झालेला आहे। आपण झाकण उघडूया। हे बघा एकदम छान आपली तरी आलेली आहे। हे बघा अशी रेसिपी तुम्ही करून बघा, अतिशय छान होते। आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा। रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।